नमस्कार, मी आरती सावंत। आज मी तुम्हाला दाखवत आहे मालवणी पद्धतीचं कुळथाची पिठी। पावसाळा असो किंवा थंडी असो, कुळथाची पिठली कधीही केव्हाही करू शकतात। आणि प्रवासातून आल्यावर दमल्यावर काही कंटाळा येतो काही करायला, तर ही कुळथाची पिठी नक्की ट्राय करून बघा। हे कुळथाची पिठी आहे। हे गावचे कुळीथ आहेत। हे छानपैकी मी भाजलेले आहेत आणि जात्यावर भरडून मग घरघंटीला लावलेले आहेत। तुम्हाला ही कुळीथ पिठी हवी असल्यास नक्की तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकतात। एक डाऊल कुळथाची पिठी आहे, तेल आहे, पाणी आहे, हळद, कोकम 2 आहेत, पाव चमचा हळद आहे, कांदा एक छोटा, ओलं खोबरं, हिरवी मिरची 2 मोठ्या, कोथिंबीर, मीठ। एका बाउलमध्ये मी कुळीथ पिठी घालत आहे आणि थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या पूर्णपणे घालवत आहे। स्मूथपणे बॅटर करा। अजून थोडं पाणी लागेल। पूर्णपणे गुठळ्या निघायला पाहिजे, नाहीतर पिठी कच्ची होईल। हे बघा, छानपैकी गुठळ्या पूर्णपणे निघालेल्या आहेत। असं पूर्णपणे पातळ करा। कढई गरम करत ठेवलेली, तेल घाला, गॅस स्लो केलेला आहे। कांदा घाला, छानपैकी लालूस होऊ दे। कांद्याच्या ऐवजी तुम्ही लसूणही घालू शकता। हिरवी मिरची घालत आहे। छानपैकी भाजू द्या। हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही मसालाही घालू शकता। हळद घालत आहे। हेही मिक्स करा। कुळथाची पिठी घाला, पाणी घाला आणि छानपैकी मिक्स करा। एक पण गुठळी राहायला नाही पाहिजे। फास्ट करत आहे गॅस। जोपर्यंत पिठी घट्ट होत नाही तोपर्यंत ढवळत राहा। हळूहळू पिठी घट्ट होत चाललेली आहे। मीठ घाला, कोकम घाला आणि एक तांब्याभर पाणी लागलेलं आहे। गॅस स्लो केलेला आहे। पिठी चांगली शिजायला पाहिजे। हे बघा, हळूहळू होत आहे। हे बघा, छानपैकी पिठी झालेली आहे, चांगली शिजलेली आहे। वरून खोबरं घालावे, कोथिंबीर। तुम्हाला पिठी अजून पातळ करायची असल्यास तुम्ही करू शकता। तयार झाली कुळथाची पिठी। कुळथाची पिठी तयार झालेली आहे। गरमागरम भात आहे, सोबत चुलीवरचा बांगडा आहे, पिठी आहे, कांदा आणि टोमॅटो आहे। तुम्हाला संपूर्ण रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। श्री स्वामी समर्थ, ब्लेस यू, थँक्यू। आणि कुळथाच्या पिठीबरोबर बांगडा छानच लागतो। तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कमेंटद्वारे नक्की सांगा। थँक्यू।